आपण. तिकडे मीटअप होणार आपला. उजेडातून क्लिअर दिसतंय ना ते. नमस्ते सर्वांना. तर आता बघा आम्ही तिघांचे 6 जण झालो आहेत. कुठे दिसतात आहेत. तर मीटअपच्या लोकेशनमध्ये आपण आलो आणि टायमिंग बरोबर आहे ना. आता आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोण कोण भेटायला आलेत आणि शॉपिंग आणि बाकी सर्व पण आपण करूया. चल एंट्री. तिकीट काढून आलात का आतमध्ये? काढली ना. चला. आवडले का? आलेत आपले माणसं सर्व. बरोबर 5:30च्या आधी आलोय आम्ही. कुठे राहता सर्व? रत्नागिरीला. हो तेच ना. किती आजारी होतो. लग्नाचं गिफ्ट. काय नाव तुमचं? प्रणाली देसाई. नवीन बंगल्याला लावा. माझी लेक नेमकी आतमध्ये गेली आहे. ती तुम्हाला भरपूर फॉलो करते. तुम्ही कुठे उभे होतात? तिकडे उभे होतो. तुम्ही सर्व कुठे राहिला? काय रे ते? काय आहे? कितीला आहे? 30 रुपये गेला. ते बिस्किट. बिस्किट खाल्ल्यावर थोडं द्या बघूया एक द्या. कितीला आहे? 30 रुपये. 30 ना. हे सर्वांनी एक तोंडात टाका. एक सर्वांनी टाका. एक टाक. मम्मी दोनों को टाको. टाक तोंडात. क्या बात है. ट्रेनिंग आहे तुझं. प्रोफाईल फोटोसाठी काय इथे फोटो काढूया आपण सगळे. प्रोफाईल फोटोसाठी आता काजल आणि मम्मीला ह्याच्यात बसवायचं आहे. काजल बसता त्याच्यात. आपण ह्याच्यात बसूया. बाय करा. बाय. गेले दोघं. क्या नाम है तुम लोगों का? मेरा नाम मफाज. इधर रहते हैं. हम लोग इधर
ना. कॅमेऱ्याला आहे करा. मग तिकडे अजून आहेत का कोण? काय माहिती काय मला पण. है ना. कुठून आला? जवळपास 16 स्पर्धकांनी अप्रतिम गाणं सादर करून त्यांची संध्याकाळ अविस्मरणीय केलेली आहे आणि त्यामधून 3 विजेते आपण काढलेले होते. वेगळा गेम शो आयोजित केला आहे जो युथ साठी आहे. युथ पॉवर या नावाने आपण एक गेम शो आयोजित केलेला आहे. तिसरी ब्रांच आहे. सध्या 3 ब्रांचेस मध्ये आपलं काम चालू आहे. गरम गरम आपे दिले आम्हाला आणि हे आम्हाला फ्री दिले. फ्री आहे ना. हा जो मी गेम अनाउन्स केला होता आवडला ना. मम्मी पण चोरून खाते बघ. हा मम्मीला आवडलेला वाटतं. हा चटणी छान झाली आहे. आणि युथ पॉवर मध्ये अजून बरेच गेम आहेत. आपण एकूण 4 गेम घेणार आहोत. त्याच्यामधून फायनलिस्ट काढणार आहोत आणि फायनल मध्ये जे जाणार आहेत त्यांचा एक वेगळा गेम आपण घेणार आहोत. ओके जरा हा बघा ना. आणि चांगला आमचं आम्हाला आम्ही बघा पहिला इकडे फिरायला आलो ना. पहिला स्टॉल ह्यांच्याकडेच आम्ही खाल्लं. तुम्ही पण त्या 6 तारखेपर्यंत आहे बरोबर. तर इकडे सर्वांनी टेस्ट करायला एकदम छान आहे. एकदम मस्त थालीपीठ भारी आहे एकदम. थालीपीठ पण आणि हे त्यांनी दिलंय ना तुमच्या मैत्रिणी आणि नाव काय तुमचं? असतील तर त्यांना पुढच्या गेम मध्ये पार्टिसिपेट करायला सांगा. कॅमेरा लाय करा. लास्ट भाऊ आहे का? कुठून आला? आणि चैत्रा येऊन मिळालेला आहे 19 गुण. हे कुठे तुझा शॉर्मा? तुमचा कुठे आहे? खावा खावा. मम्मी खाते? खोल बघा. खाऊन बघ. चांगलं आहे. त्यांनी खाल्लं काय? तुमचा कालचा व्हिडिओ आम्ही आज बघितला. आम्ही आज ठरवलं होतं यायचं. आज म्हटलं असला तर तुम्हाला भेटून जावं. भेटलो शेवटी भेटलो. कुठे अजून कोण आहे? हां ही माझी बायको बघते. तुमचा तर इथे घर आहे. तर बघा तर आम्ही आत्ताच पोचलो. गेलो होतो 5:30च्या दरम्यान आणि आता वाजले 8:30. आणि खूप गर्दी होती ना. खूप गर्दी बाबा. म्हणजे खूप. संडे ना
संडेचं तर कोणी जाऊच नाही. प्रचंड. खूपच गर्दी. एक टिप आहे की तुम्ही बाकी कोणत्या दिवशी जाऊ पण संडेला जाऊ नका. संडेला जाऊ नका. है ना, फिरायला पण मिळणार नाही आणि का बघायला पण मिळणार बघायला तर नाही, काय घेता पण येणार नाही. आम्हाला खूप शॉपिंग पण करायची होती, ती राहिली. हे सर्व मुलांना पण शॉपिंग करायची होती, काजलला भरपूर सारी शॉपिंग करायची होती, ते राहिलं सर्व. ते सर्व राहिलं. आता बघा ते आपले 2 गिफ्ट आले, ते अनबॉक्सिंग करा. ताई उघडते आणि श्रेय उघडते. नाव काय त्याच्यावरती वाच. शहर कोकण प्रणाली आणि देसाई. काढून दाखव. बघा इकडे जे आम्हाला गिफ्ट मिळालंय ते किती सुंदर आहे बघा. बाबा एकदम मस्त. रात्रीचा पण उजेड झाला पिक्चर बघून. आणि इकडे आम्हाला एक परफ्यूम दिलेला आहे. अरे वा, मस्त, एकदम छान. तर आज आम्ही दमलो है ना, कारण गर्दीमुळेच आम्हाला झाला. आणि ते विचारतील आम्ही गेलो तेव्हा जास्त गर्दी नाही होती, पण आता येताना खूप गर्दी होती आणि आतमध्ये जायलाच नाही. थोडी खूप आपली माणसं पण भेटायला आलेली ना, ते पण त्यांचा पण कसा गोंधळ उडाला गर्दीतून भेटायचं. काय काय माणसांनी लाईनीतूनच हात दाखवले आणि आवाज खूप होता. आवाज खूप होता. माणसं पण खूप आलेली होती तशी, पण गर्दीमध्ये आहे ना दिसायला नाही, म्हणजे लांबूनच बिचारे हात दाखवत होते. काय करणार ना, एवढी गर्दी होती. आणि हे तिघं पण आजच आलेले आहेत सकाळीच है ना. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा. संडे सोडून तुम्ही कधी पण जा.